दरवाढ करणाऱ्या सरकारचा, पेट्रोल डिझेल दरवाढ करणाऱ्या सरकारचा, मोदी सरकार, टिपू सरकार, मोदी सरकारचं करायचं काय, मोदी सरकारचं करायचं काय. खरं म्हणजे गेले 3 दिवसापूर्वी जवळजवळ 3 रुपये पेट्रोल डिझेल मागे ह्या शासनाने म्हणजे मोदी सरकारने या ठिकाणी वाढवलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल आज पण सकाळी 1 रुपया पेट्रोलमध्ये आणि डिझेलमध्ये 1 रुपया परत वाढ झालेली आहे. अशा पद्धतीने हे सरकार सर्वसामान्यांवरती बोजा आणत आहे. जवळजवळ 4 रुपयाची वाढ आतापर्यंत या सरकारने केलेली आहे. आमचा जेव्हा वैभववाडी मोर्चा होता तेव्हा आम्ही कालच सांगितलं होतं की हे सरकार अशा पद्धतीने सर्वसामान्यांना हैराण करेल की एकदा पेट्रोल डिझेल द्या पण आमचं दर वाढवलं तरी चालेल पण पेट्रोल डिझेल आम्हाला द्या, अशा पद्धतीचं भूमिका या सरकारची आहे. त्यामुळे त्याच पद्धतीने हे सरकार गेली 2-3 दिवसानंतर 1-1 रुपये वाढवतील किंवा 2 रुपये वाढवतील अशा पद्धतीने जवळजवळ 20-30 रुपये या सरकार या पेट्रोल डिझेलमध्ये वाढवणार आहे. त्यामुळे ते शॉर्टेज ते टंचाई करतायत, पेट्रोल डिझेलची जी टंचाई झालेली आहे ती त्याच्यासाठीच करतायत. एक तर सर्वसामान्यांना झोळ बसली पाहिजे आणि सर्वसामान्य एक वेळ म्हटलं पाहिजे की आम्हाला महागाई वाढली तरी चालेल, पेट्रोल डिझेल आम्हाला महागाई वाढली तरी चालेल, त्याचे दर वाढवले तरी चालतील, पण आम्हाला एकदा पेट्रोल डिझेल द्या, अशा भूमिकेवरती सर्वसामान्य गेला पाहिजे. अशासाठी हे शॉर्टेज करत आहेत. तुम्ही बघितलं असाल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप शॉर्टेज आहे. प्रशासन सांगतं आहे की आमच्याकडे शॉर्टेज नाही, पण शॉर्टेज हे खरं म्हणजे आहे, टंचाई खरं म्हणजे आहे. तुम्ही एखाद्या पेट्रोल पंपावर गेलात तर तुम्हाला 1000 रुपयाचं पेट्रोल, 1000 रुपयाचं डिझेल अशा पद्धतीने दिलं जातं. त्याच पद्धतीने ते देत आहेत. त्यांचे नियम आखलेले आहेत. स्टँडवरनं पेट्रोल पंपाला किंवा डिझेलला किंवा गॅसला सुद्धा ते सप्लाय देत नाही आहेत. ही वस्तुस्थिती आहे. ही कशाला शॉर्टेज करतायत तर सर्वसामान्यांना हा फटका बसला पाहिजे आणि सर्वसामान्य एकदा कंटाळून म्हटलं पाहिजे की तुम्ही दरवाढ करा पण आम्हाला पेट्रोल डिझेल गॅस हे सगळं द्या. आणि अशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही बघितलं असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये नौटंकी सुरू आहे. तशी तिथल्या पालकमंत्री असतील, नितेश राणे असतील, यांचीसुद्धा नौटंकी या EV गाड्या वापरून सुरू आहे. आपले तापे कमी करण्याचा प्रयत्न ते करतायत. तापे खरोखर कमी झाले आहेत काय, त्यांनी ऑनलाईन बैठका सुरू झाल्या आहेत काय, आतापर्यंत बघितलं असाल तुम्ही त्यांच्या पाठीमागे किती हजारो गाड्या असतात, गाड्या अधिकाऱ्यांच्या गाड्या असतात. परत त्यांनी जी EV गाडी जी घेतली आहे त्याची किंमत किती आहे, त्याची जवळजवळ किंमत 25-30 लाख रुपये. हा बोजा कोणावर येणार आहे, शासनावर येणार आहे. शासनावरनं हा बोजा सर्वसामान्यांवरती येणार आहे. त्यामुळे ह्या जर ही जी नौटंकी करताय तुम्ही ते बंद करा, दरवाढ होता कामा नये अशी सर्वसामान्यांची भूमिका आहे, मागणी आहे. त्यांच्यासाठीच आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत.